नमस्कार मित्रांनो, मी प्रतीक वाघ तुमचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनल प्रतीक वाघ ग्राफिक्समध्ये. मी तुम्हालाच दाखवणार आहे की मी बड्डे पोस्ट कशी बनवतो किंवा बड्डे बॅनर कसा बनवतो. मित्रांनो, मी कोणताही मटेरियल वगैरे प्रोव्हाइड करत नाही, कारण खरं सांगावं तर माझ्याकडं सुद्धा PLP फाईल खूप आहेत, पण मी त्यांचा कधीच वापर नाही करत. तुम्हाला पण सुद्धा सांगतो की कधी हे मटेरियल PLP फाईल द्या, मटेरियल द्या असं कधीच करू नका. तुम्हाला जर क्रिएटिव्ह बनायचं असेल तर स्वतः तयार करा, स्वतः बनवा. मटेरियल घेऊन तुम्ही पैसे तरी कमवू शकता, पण क्रिएटिव्हिटी कधीच शिकू शकत नाही. त्यामुळे कधी कुणाकडं मटेरियल द्या, PLP द्या हे कधीच मागू नका. हे मटेरियल वगैरे PNG वगैरे सर्व काही तुम्हाला मिळेल, गुगलवरती सर्व काही मिळतं. त्यामुळे कधीच कुणाकडे काय मागू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. प्रथम तर पहिले तुम्ही फोटोचा बॅकग्राऊंड इरेज करा. तसं तर खूप सोप्या पद्धती आहेत बॅकग्राऊंड इरेज करण्याच्या, पण जर तुम्हाला क्लायंट हवे असतील तर सोपी पद्धत शक्यतो टाळा. इथून तुम्ही फोटोचा बॅकग्राऊंड इरेज करून घ्या, कारण इथून क्वालिटी फोटोची कमी होत नाही. तुम्ही डायरेक्ट शॉर्टकट मारलात तर फोटोची क्वालिटी कमी होते, त्यामुळे शक्यतो इथूनच मारा. चला बॅकग्राऊंड इरेज करूया. इरेज करताना तुम्ही मॅजिक घ्या किंवा मॅन्युअल घ्या. शक्यतो मॅन्युअल घ्या, मॅन्युअलने खूप चांगलं येतं. आता हे बॅकग्राऊंड मला एकदम सोपं भेटलं, त्याच्यामुळं मी मॅन्युअल करतो आहे. डिफिकल्ट असेल तर मॅन्युअल घ्या आणि मॅन्युअलने करा. थोडा टाईम जाईल म्हणून तुम्हाला फास्टमध्ये इरेज करून दाखवतो.
अशा प्रकारे आपला बॅनर रेडी झालेला आहे. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे बॅनर बनवू शकता. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.